आणि ही मस्त वाम आहे, सागरी पद्धतीने बनवलेली ही बघा. आणि हा असा त्याचा मस्त पीस हे बघा. हे बघा असा गावठी कोंबडा आहे मस्त. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर. मित्रांनो, धाबा माफिया युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण भिवंडी येवई मध्ये आहोत आणि आपण भाऊचा धक्का या धाब्याला भेट दिलेली आहे. आणि तिकडे आपल्याला बघायचं आहे की ते फिश मध्ये आणि चिकन मध्ये काय व्हरायटी देतात ते. चला तर बघूया. हे बघा पूर्ण असा बोटीचा शेप दिलेला आहे. भाऊचा धक्का धाब्याचं नाव आहे. पूर्ण बोर्ड बनवलेली आहे व्यवस्थित. आणि तुम्हाला मी आता आतून दाखवतो. या अशा हे बघा पाणी पण दाखवलंय. या अशा स्टेप्स आहेत आणि समोर इथे ही एक सेटिंग आहे मस्त एकदम. आणि इथे एसी सेटिंग आहे. आता आपण जेवण बघूया. ही कोलंबी आहे. कोलंबी आपल्याला 6 पीस 399 ला आहे. त्याच्यानंतर बोंबील आहेत 299 ला 6 पीस. त्याच्यानंतर हे बघा बांगडा आहे. बांगडा पण 299 ला 2 आहे. त्याच्यानंतर पापलेट आहे. पापलेटची प्राइस आहे 400 रुपये. आणि वाम आहे 400 रुपये. हा बघा लिव्हर बीट आहे जो आता रेडी केलेल्यानंतर फ्राय होणार. तर त्याची प्राइस आहे 130 हाफची. भाऊ त्यांना बसव. ते बघा इथे तंदूरचं काम चालू आहे. एक तंदुरी उठा के दिखो ना फुल मस्त कोळशावर असा खडा करू खडा. हा हे बघा असा तंदूर आहे मस्त झणझणीत. बघा भट्टीवर. हे बघा आपण पहिली ऑर्डर दिलेली आहे पापलेट बोंबील आणि वाम. तर ते आपल्या टेबलला येईल आणि आपण ते टेस्ट करू. हे बघा मस्त पापलेट. हे वामची आपण ऑर्डर दिली आहे आणि नंतर अंडीची ऑर्डर दिलेली आहे. हे 400 रुपयामध्ये 6 पीस आहेत. तर बघूया कशी टेस्ट लागते ती. हे बघा हे बघा कसं मस्त कलर आलाय बघा. आणि याचा ना सुगंध सुटलाय मस्त. मस्त कुरकुरीत बोंबील होणार. बघा मस्त कुरकुरीत बोंबील झालेले आहेत. अरे वा आता मस्त कुरकुरीत बोंबील टेबलवर येणार. हे बघा हे आपल्याला मस्त लिव्हर फ्राय करून देणार. पॅन मध्ये टॉस होणार आहेत ती. अरे जबरदस्त. इसमें मसाला जाएगा ना. हाँ हाँ करो करो. एक वेगळी डिश आपल्याला बघायला भेटते. त्याच्यामध्ये बेल पेपर गेले आणि हा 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 आणि हा मस्त टॉस होणार आहे. तर आता आपण त्याला टॉस करताना बघू. हे बघा हा हा त्याच्यामध्ये मग कांदा शिमला पण गेलाय आणि हे त्याची रेडी झालेली. हे बघा आपलं लिव्हर चिली रेडी झालेली आहे. ती पण एक टेस्ट करू आपण.
आपण इथे गावठीला चालू केलेला आहे आपला गावठी कोंबडा रस्स्यावाला. हा, अद्रक लसूणची पेस्ट. हा हा. एका कोंबड्याला आपण 4 चम्मच आगरी मसाला वापरतोय. बस. हा, आता ठीक. असा गावठी कोंबडा गेलेला आहे पूर्ण. आणि आपली हंडी आता 15-20 मिनिटांमध्ये रेडी होणार. बघा, आता 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला गावठी कोंबडा रेडी होईल. आपण टेबलवर टेस्ट करूया. हे बघा, आपली हंडी रेडी झालेली आहे. आता आपण टेस्ट करूया. तर पहिले तर आपण मस्त कुरकुरीत बोंबील जे आपल्याला हे बघा हिरव्या चटणीमध्ये बघा. आणि तो मस्त फ्रेश बोंबील. धाब्याचा पहिला गिऱ्हाईक आहे मी. एक नंबर. तर आपल्याला हे बघा पापलेट पहिलं तोडून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा. आणि आता त्याच्यावर थोडंसं लिंबू. हा, मस्त आगरी पद्धत आहे. मस्त झणझणीत आहे. आणि ही मस्त वाम आहे आगरी पद्धतीने बनवलेली. ही बघा. आणि हा असा त्याचा मस्त पीस. आणि तो आता मी खतरनाक टेस्ट. मजा आली बघ. हा बघा कसा फुल भरलाय. आणि आतमध्ये पण टेबल फुल भरलेले आहेत. ते माझ्या नंतर आलेले टेबल आहे. बांगडा आहे तर थोडासा लिंबू पिळूया. आणि असा भारी. बांगडा. हे बघा काजू आहेत थंडीमध्ये. हा बघा दुसरा काजू. अशी मस्त चिकनचे पीस घेऊया. आणि आता आपण टेस्ट करूया. तर आपण हे बघा पिकलाय बघा. मस्त आगरी कोळी पद्धतीची टेस्ट आहे.